मुंबईतलं एक गाव रंगीबेरंगी झालंय, त्यामुळे या गावाचं नशीबच पालटलंय. गेली कित्येक वर्ष इथं कुणी फिरकायचंही नाही, पण आता हे गाव नव्या रंगांचं गजबजलेलं असतं. मुंबईतलं हे एक रंगीबिरंगी गाव. मुंबईतून मेट्रोतून प्रवास करत असाल तर हे रंगीबिरंगी गाव दिसतं. या गावाचं नाव असलफा. इतके दिवस टेकडीवर बसलेली एक झोपडपट्टी म्हणून फारसं कुणीच लक्ष दिलं नाही, पण आता मात्र टेकडीवरचं हे रंगीबिरंगी गाव उठून दिसत आहे. असलफा गाव म्हणजे मुंबईच्या साकीनाक्याजवळ असलेल्या टेकडीवरच्या बैठ्या चाळी. इतकी वर्ष दुर्लक्षित राहिलेल्या या बैठ्या चाळी अचानक रंगीबिरंगी प्रकाशात आल्यानं तिथं बरेच पाहुणे येतात. गेल्या 15 दिवसापासून इथे कुणी भिंती रंगवताना दिसतं तर कुणी फोटो काढताना. मेट्रोतून दिसणाऱ्या या चाळींना वेगवेगळे रंग दिले तर त्या उठून दिसतील म्हणून काही तरुण तरुणी एकत्र आले आणि त्यातूनच साकारली चल रंग दे ही मोहीम. त्यांनी या झोपड्यांच्या भिंती रंगवायला सुरुवात केली. 750 तरुण या कामाला लागले आणि 15 दिवसात 250 भिंती रंगवल्या. मुंबईची संस्कृती, भारतीय सण, लहान मुलांच्या आवडीची कार्टून्स, असं सगळं इथे पाहायला मिळतं. हमने ये इसलिए किया यहाँ पे ताकि यहाँ के जो लोग हैं और यहाँ का जो पूरा एरिया है उसका पूरा एटमॉस्फेयर थोड़ा चेंज हो जाए, और जिस तरीके से लोगों को लगता है कि जब स्लम बोलते हैं तो सब कुछ एकदम डेड और ड्राई लगता है, वो ना दिखे, क्योंकि यहाँ के जो लोग हैं वो बहुत ही खुश, बहुत ही अच्छे लोग हैं. तो हम चाहते थे कि उनका जो पूरा एरिया है वो भी उनके जैसा दिखे, उनकी पर्सनैलिटी को रिफ्लेक्ट करे, विच इज़ वाई हम लोगों ने ये इनिशिएटिव शुरू किया. इथल्या 250 भिंती रंगवण्यासाठी 425 लिटर रंग लागला. कुणी शिडीवर चढून भिंती रंगवत होता तर कुणी चाळीच्या पत्र्यावर बसून चित्र काढत होता. पहाटे 5 वाजताच या रंगकामाला सुरुवात व्हायची. दिवस मावळेपर्यंत रंग दिला जायचा. 5 दिवसात इथला नूरच पालटला. या वस्तीत तसं कुणी यायचं नाही. आता बरेच पाहुणे येतात, इथल्या लोकांशी बोलतात, फोटो काढतात. घरं रंगीबिरंगी झाल्यानं इथले रहिवासी खुश आहेत. घराजवळच्या या कलात्मकतेनं सकारात्मक ऊर्जा मिळत असल्याचं रहिवाशांचं म्हणणं आहे. या रंगकामात स्थानिकांनीही मदत केली. खूप चांगलं वाटतं, कारण मी पण मेट्रोमध्ये ट्रॅव्हल करतो, तर पहिला असं व्हायचं की कोण ह्याला म्हणजे बघायचंच नाही की हा एक आहे, म्हणजे स्लम्स आहे, तिकडे बघत कोण नाही. आता पेंट झाल्यावर एक किंवा दोन तरी बोलतोच की अरे तिकडे पेंट झालं किती चांगलं दिसतं आहे, असं कुठेतरी अजून केलं पाहिजे तर बरं वाटतं, कारण मी पण एक पार्ट आहे ह्यांचं. मी पण पेंट केलेलं, त्यांना मदत केलेली, तर त्यांनी व्हॉलेंटिअरली मला विचारलं की तुम्ही करू शकता की मी डेफिनेटली बोललो की माझा एरिया चांगला होतोय तर मी केलेलं मला पण बरं वाटेल. रंगवलेल्या प्रत्येक भिंतीवर वेगवेगळी चित्र साकारली आहेत. या असलफा गावात मांजरींचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे मुद्दा म्हणून इथल्या भिंतीवर मांजरी काढण्यात आल्या आहेत. इथल्या अनेक घरात जोड व्यवसाय म्हणून महिला काही वस्तू तयार करतात, त्याचंही चित्रण भिंतीवर दिसत. मुंबईतल्या अशा आणखी चाळींना रंगवणार असल्याचं चल रंग दे संस्थेनं सांगितलंय. जब आर्ट इंस्टॉल किया तो हम लोगों ने स्टोरीज भी लोकल लोगों की स्टोरीज ली. अगर आप पूरा देखेंगे तो थिंग्स टू डू मीन्स मुंबई में आप क्या क्या कर सकते हैं, हमने वो एक स्टोरी लिया है. हम लोगों ने कुछ इंस्पिरेशनल मैसेजेस डाले हैं. हम लोगों ने यहीं के जैसे यहाँ पे अगर आप घूमेंगे तो हम यहाँ पे आपको बहुत बिल्लियाँ दिखेंगी. यहाँ पे आपको लेडीज़ कुछ छोटी छोटी स्मॉल स्केल इंडस्ट्रीज़ है जो यहाँ पे काम कर रही हैं लेडीज़. तो हम लोगों ने वो सारी चीज़ें आर्ट में इंस्टॉल करी है, आर्ट में उसको डिपिक करने की कोशिश करी है. काही काही ठराविक ठिकाणी म्हणजे मेसेज टाइप जे दिलेले आहे आणि ते असं म्हणजे सुंदर वाटतं की पण असं वाटतं का प्रत्येक ठिकाणी म्हणजे जिथे झोपडपट्टी असेल किंवा असं पहाडी एरिया असेल तिथे प्रत्येक ठिकाणी जर असं केलं तर येणाऱ्या लोकांना पण चांगलं वातावरण वाटून त्यांचं मन प्रसन्न होईल.
परदेशात अशा प्रकारे रंगीबिरंगी वस्त्या पाहायला मिळतात. स्प्रे पेंटच्या मदतीनं घरं रंगवण्याची पद्धत परदेशात आहे, पण मुंबईत पहिल्यांदाच असा प्रयोग झालाय. त्यामुळे मुंबईतला हा रंगीबिरंगी कोपरा उठून दिसतोय. प्रशांत अंकुशराव, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.